तुम सगळी बसून आहे ना. ओके, आता आम्ही कॉम्पिटिशन करूया कोण जिखत चुया. ओके ओके, एक सॉंग लाय तू आणि मागीर स्टार्ट करूया. ओके, स्टार्ट कर. ஓகேங்களா? हा रेडी, हा रेडी. ஓகே ओके ओके ओके. अगो रागो रागो मी काय भावा मोठा. अगं तुम किती पीस लागाला माशाला आहे गो. हा मोठं मोठं. हा मोठं मोठं. भाषमारे जीव हापायत आहे का नाक झाला ट्रेंडिंग घेण्यात आहे आमचा जीव हापाय का भुसलो कडे टाइम वेस्ट केला. बड़ा हरामी हो बेटा.